नमस्कार. आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. कोकणातील ही सुंदर डिश. आता काजू सर्वत्र उपलब्ध आहे. काजूचा सीझन आहे. ओल्या काजूची भाजी खूप टेस्टी बनते. पहा मी इथे कशी बनवले ते. आपण ह्या काजूचा राप हाताला लागल्यानंतर हाताला खाज येते आणि हाताचे काळ पडतात, म्हणून आपण थोडंसं तेल लावून या प्रकारे आपण काजू निवडून घेणार आहोत. एका वेळच्या साहाय्याने याला चिरून 2 काप करून याच्यातल्या ह्या बिया काढायच्या. ओले काजूचे खूप ही प्रोसिजर आहे, परंतु भाजी खूप टेस्टी लागते. आपण ही साल वेगळी करायची आहे. याच्यामध्ये अजून एक असा पापुंद्रा आहे, तो पण वेगळा करायचा आहे. टरफलं वेगळी करून आपण ह्या प्रकारे सर्व काजू निवडून घेत आहोत. जेवढे आपल्याला काजू बनवायचे असतील तेवढ्या प्रमाणात आपण हे काजू घेतलेले आहेत. आता काजूसाठी हा आपण कांदा खोबऱ्याचा काळा मसाला बनवत आहे. कांदा खोबऱ्याचा मसाला बनवताना खोबरं 2 वाट्या आहे आणि कांदे 4 ते 5 आहेत मीडियम साईजचे. आपण चांगले कटिंग करून घेत आहोत. पूर्ण काळे पडेपर्यंत कांदे भाजायचे आहेत. तांबूस रंगापेक्षा जास्त भाजायचे आहेत. आणि हा खोबरं पण आपण तांबूस रंगावरती भाजायचा आहे. आपण मसाला भाजताना ह्या आयर्नच्या तव्याचा वापर करायचा किंवा कढईचा. लोखंडी कढईमध्ये मसाला खूप टेस्टी बनतो आणि त्यातलं आपल्याला लोखंडातलं तत्वही मिळते मसाल्यामधून, आणि याच्यात भाजीही खूप टेस्टी बनते. या प्रकारे आपण थोडे कांदा खोबरं चांगलं वाटप करून घेणार आहोत. इथे मी पाणी बॉईल करत ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण काही मिनिट सेकंदासाठीच आपण हे काजू गरम पाण्यात घालणार आहोत, कारण की त्याचा पूर्ण राप निघून गेला पाहिजे. तो राहिला तर आपल्या घशात खवखव होण्याची शक्यता असते. म्हणून आपण याला 2 मिनिटासाठी आपण याला उकळून घेत आहोत. शिजून द्यायच्या नाहीत, बस जस्ट उकळून घ्यायच्या आहेत. आता वेगळा करत आहोत आपण. आणि ह्याचा एक पापुंद्रा राहिलेला असतो. अजूनही एक प्रोसिजर आहे. ते आपण पुन्हा जे चिकटून राहिलेले असतात रापाबरोबर, सगळा राप निघून गेलेला आहे त्याचा. आणि इकडे आपला कांदा भाजत आहे. आपण मसाला करतच ही प्रोसिजर करत आहे. आता आपण याला स्वच्छ पुन्हा थंड पाण्याने धुवत आहोत आणि त्याचे टलफरं काढून घेणार आहोत. एका कपड्यावरती आपण स्वच्छ कपड्यावरती पुसून घ्यायचं आहे. बिलकुल त्याचा राप राहिला नाही पाहिजे. ओल्या काजूची भाजी एवढी टेस्टी बनते. आता सध्या कोकणात सगळीकडे सीझन चालू आहे काजूचा, आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला काजू आता उपलब्ध होत आहेत. तेव्हा या काजू अशा आपण निवडून स्वच्छ केलेल्या आहेत. आता राहिलेल्या 1-2 काही पापुंद्रे असतील ते पुन्हा आपण याला वेगळे करणार आहोत. कोकण स्पेशल डिश काजू ह्या उष्ण दमट हवेत खूप चांगलं उत्पादन असतं काजूचं. त्यामुळे कोकणात ह्या खूप छान प्रमाणात, भरपूर प्रमाणात आता उपलब्ध होतात. सीझन आहे काजूचा. काजू कढी बनवत आहोत आपण. ओल्या काजूची कढी ही पुन्हा एकदा आपण आता फोडणी घालत आहोत. हा काळा मसाला आपला वाटून तयार आहे. अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता आपण हा काळा मसाला भरपूर प्रमाणात करून ठेवलेला आहे, कारण की आपण दुसऱ्याही भाजीमध्ये त्याला ॲड करू शकतो. हा मसाला खूप दिवस टिकतो, 8-10 दिवस तरी छान फ्रेश राहतोच. आता आपण जिरा पावडर, धना पावडर, 1 चमचा तेल वापरलेला आहे. त्याचबरोबर मिक्स मालवणी मसाला घालत आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्याला तिखट हवं असेल, मी आता इथं 3 चमचे घातलेले आहेत. आणि हा आपला कांदा खोबऱ्याचा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घेत आहोत.
आणि यानंतर आपण या मसाल्यामध्ये आपल्या रेडी केलेल्या ह्या काजू घालत आहोत. जेवढ्या प्रमाणात आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात आपण कांदा खोबरा मसाला ॲड करायचा आहे. आणि ही ग्रेव्ही आपण बनवलेली आहे, पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर 1 चमचा चवीनुसार आपण मीठ ॲड करत आहोत. आणि हे पुन्हा एकदा 10 ते 15 मिनटं मीडियम आचवर आपण झाकण ठेवून शिजवायचे आहेत. खूप खमंग खुशबूदार काजूची कढी बनते. मालवण स्पेशल ही काजूची कढी तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीज कशा वाटतात ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. आता ही काजूची कढी आपली रेडी आहे.